दिसतोय तो डोंबा हा नापताचा डोंगर आहे. हा थोडासा नदीचा आकारासारखा दिसतो. हा सिटीचा डोंगर आहे. सोसायटीचा वारा ॲडव्हेंचरस असा हा ट्रेक आपला कलागड उतरताना आमचे मुक्त भटकंतीचे ट्रेकर्स लोक जीव मुठीत घेऊन उतरत आहेत. पुन्हा पार्क पाठीमागे घनचक्र डोंगर आणि आपण डाव्या साईडने खिंडीतून वर आलो की थोड्याफार पाहायला चाललं की गाडीच्या माथ्यावर पोचतोय. गुड मॉर्निंग. सकाळचे 6 वाजलेत. रात्री आपला स्टे पाचनाई गावात होता. रात्री भास्कर दादाच्या घरी जेवण वगैरे करून आता सकाळी उठून तिकडे नाश्त्याला चाललो आहे. नाश्ता करून मग आपण कलागडकडे निघणार. हे भास्कर दादाचं घर आहे. इथे आज आपलं नाश्त्याची सोय होते. रात्री जेवण पण आपण इथेच केलं. कोकण कड्याची आजी म्हणून फेमस असलेली भास्कर दादाची आई. थंडी खूप असल्यामुळं पुढे विस्तवची मजा घेतात. रेडी आहे. कलाडगड वरून आले ना मग इथून आंबीतला रस्ता गेला. हा बोला. हा या. आपला सकाळचा नाश्ता गरमागरम मॅगी तयार झाले आणि पोहे पण आपले गरम व्हायला गॅसवर चढले. तर आता समजलं म्हणजे माणसं का जीव लावतात किंवा येतात एवढं सर्व. परत भेटू आपण. चला आजी भेटू परत आपण. पाचनाई गावात आजीकडे नाश्ता करून आता आम्ही कलागडकडे प्रस्थान केलंय. सकाळचे 7 वाजलेत. अजून सूर्य अजून डोकावला नाही. थंडीचा जोर थोडाफार आहे. 2-3 किलोमीटरवरती कलागड आहे. समोर दिसतो आम्हाला. तिकडे चाललं. खालीच गेले. नमस्कार. समोर दिसतोय तोच कलागड आहे. पाचनाईवरून आपण आता मागे दिसतोय तो कलागड तिथपर्यंत आलोय. मधून 10 मिनिटाचं रनिंग झालं असेल आमच्या गाडीतून. आणि आता इथून पाठीमागे दाखवल्या एरोप्लेनवरती जायचं आहे. किती वेळ लागतो काय आयडिया नाही. पाठीमागे दिसतोय तो हे बसायचं हे स्ट्रक्चर आहे. कंपाऊंड छोटं. कलागडची तशी इतिहासात नोंद नाही आहे. परंतु जसा हरिश्चंद्रगड बांधला त्याचप्रमाणे त्याच वेळी कलागड देखील बांधला असावा असा अंदाज आहे. असे बोलण्याचे कारण म्हणजे आज्ञापत्रात नमूद केल्याप्रमाणे गडाशेजारी जर डोंगर असेल तो समूळ नष्ट करावा आणि ते शक्य नसेल तर तो देखील बांधून काढावा. कातळात तयार झालेला हा डोंगर फोडणं शक्य नव्हतं म्हणून त्याला बांधून गड तयार केला. 20 मिनिटाची चढाई झाली. साधारण हा किल्ला चढण्यासाठी सरळ चढाई, जेणेकरून सपाट माळ किंवा पठार असं वरती लागले तर, नाहीतर सरळ चढाईच आहे. किल्ल्याचा अर्धा टप्पा पार झालाय, अर्ध्यापर्यंत झाले आणि हा पूर्ण आता पायऱ्या कट आहेत दगडामध्ये. त्या
कलागडच्या माथ्यावर पोचताच चहूबाजूंचे गगनाची स्पर्धा करणारे सह्याद्रीतील डोंगर, निळाशार आकाश, थंडीचा आभास करून देणारा गार वारा आणि मुळा नदीची कोरी पाहिल्यानंतर आलेला थकवा चटकन दूर पळून जातो. खूप सोसाट्याचा वारा आहे आणि ह्या कातलात कोरलेल्या पायऱ्या वर चढत आता आपण गडावरती प्रवेश करतोय. गडाचा अर्धा टप्पा पूर्ण कातलात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि इथे मंदिर आहे. भैरोबाची गुहा आहे, जमिनीखाली कातलात खोदलेली. दगडात कोरलेली ही 2 नागशिल्प आहेत तिथे. हा शेंदूर फासलेला भैरोबाचा एक तांदळा आहे. एक छोटंसं शिवलिंग आणि छोटे मोठे शिल्प आहेत तिथे बाजूला. भैरव मंदिर हे आजूबाजूच्या लोकांचे श्रद्धास्थान असल्यामुळे प्रत्येक वर्षी आश्विन महिन्यात इथे यात्रा असते. भैरोबाचं मंदिर मागे सोडत आता आपण गडाच्या दक्षिण दिशेला पुढे चालत जातोय. पुढे आलातच की मागे 2 पाण्याची टाकी सोडलीत की पुढे इथे छोटंसं मंदिर लागेल. या मोकळ्या जागेला वेताळाचा चाळा असे बोलतात. मागेच बरोबर असा विंगमय असा सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आपण आता कलागडवरती आहे आणि पूर्ण ही दिसतंय ते सर्व डोंगर आहेत. समोर दिसतोय तो डोंबा हा नापताचा डोंगर आहे आणि हा थोडासा नदीच्या आकारासारखा दिसतो. हा सीतेचा डोंगर आहे आणि हा रोहितच किल्ला आहे. त्या मागे थोडेसे भुरकट दिसणारे ते माळशेजमधले डोंगर आहेत. हा तारामती शिखर आहे. हा हरिश्चंद्रगडचा बालेकिल्ला आणि हा पूर्ण हरिश्चंद्रगड आहे पूर्ण. गडवरती आपलं फिरून चाललंय. आता आपण गड उतार होतोय. आज दुसऱ्या दिवसातला आपला कलागड हा पहिला ट्रेक झालाय. आता आपण इथून उतरून शिरपुंजाच्या भैरवगडाकडे जाणार आहे. कलागडचा बालेकिल्ला न बघताच आम्ही गड उतार झालो. कातळात कोरलेल्या ह्या पायऱ्या उतरताना थोडी धडकीच पडते. ट्रेकची सवय असणाऱ्या लोकांनीच हा ट्रेक करावा. शक्यतो पावसाळ्यात हा ट्रेक न केलेलाच चांगला. उतरण्याचा थरारक अनुभव घेण्याआधी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोसाट्याचा वारा ॲडव्हेंचरस असा हा ट्रेक आपला कलागड उतरताना आमचे मुक्त भटकंतीचे ट्रेकर्स लोक जीव मुठीत घेऊन उतरत आहेत. एकदम 90 डिग्रीमध्ये असलेल्या पायऱ्या हा जीवाला धडकी भरवणारे आहेत. दोन दिवसामधला हा तिसरा किल्ला थोडासा अवघड चढाईचा उतरायचा आहे.
आम्ही आता एकदम चौकात उतरत आहोत. शिवाजी से हाय हात वरती करून. अरे वा बेटा. आता झालं, आता ॲडव्हेंचर संपलं, एवढंच होतं. ॲडव्हेंचर थोडी आहे, हवा होती म्हणून ॲडव्हेंचर होतं. आजच्या दिवसाचा पहिला ट्रेक कलागड आपला पूर्ण झाला आहे आणि आपण आता पायथ्याशी येऊन पोचलो आहे. आता इथून आपला पुढचा दुसरा ट्रेक म्हणजे श्रीपुंजाचा भैरवगड. थोडा वेळात आराम करून वगैरे आम्ही निघू, नाश्ता वगैरे करून. आपण कलागडवरून निघालेलो. आता 10-15 किलोमीटर अंतराचा रस्ता पार करता मागे बघताय तर श्रीपुंजाचा भैरवगडापर्यंत पोचलो आहे. आणि इथे जाण्यासाठी सरळ पायऱ्याच आहेत वरती. एक अर्धा पाऊण तासाचा ट्रेक आहे, लवकर होईल आपला. चला तर मग. महाराष्ट्रात भैरवगड या नावाने ओळखले जाणारे तब्बल 5 किल्ले आहेत. यातील एक आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात मोरोशीचा भैरवगड, दुसरा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात, तिसरा आहे सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात आणि आपण करतोय ते अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात. काल केला तो भैरवगड कोथळे आणि हा एक श्रीपुंजाचा भैरवगड. जशा कलागडला काचच कोरलेल्या पायऱ्या आहेत तशा इथे दिसतं तुम्हाला. पुण्या जरा 90 फीटमध्ये आणि साधारण चढण्यायोग आहेत, पण कलागडला थोड्या डेंजरस झटके भरवण्या पायऱ्या होत्या, त्याप्रमाणे एवढ्या नाही आहेत. भैरवगड किल्ला प्राचीन आणि 3000 वर्ष जुना असलेले मानले जाते. इतिहास लिहिणाऱ्यांनी या गडाविषयी काही बोलत नाही, परंतु गडावर असणारी असंख्य पाण्याची टाकी, तटबंदी, धान्य कोठारे या सर्वांचा निष्कर्ष घेता गडावर खूप जास्त प्रमाणात भूतकाळात वावर नक्की असेल. भैरवगडाच्या काही अंतरावर असलेल्या म्हणजे आपण काल केलेल्या कुंजगडावरती सुरतेच्या मोहिमेनंतर शिवाजी महाराजांनी विश्रांती घेतली होती आणि महाराज कधीही सुरक्षेच्या बाबतीत हलगर्जीपणा करत नव्हते. त्यामुळे त्या काळात हा किल्ला नक्की स्वराज्याच्या आधिपत्यात असेल. साधारण किल्ल्याचा अर्धा टप्पा पार केलात की समोर तुम्हाला असे बॅरिकेड लावलेले दिसतात, तिथून चढाई थोडी सोपी आहे. किल्ल्याचा शेवटचा टप्पा आहे. ही खिंड पार केली की आपण किल्ल्याच्या माथ्यावर पोचू. ते पण बऱ्यापैकी स्टेप्स आहेत चढण्यासाठी आणि आपण हा एवढा रस्ता पार केला आहे किल्ल्याचा. पूर्ण खिंड पार करून आपण
किल्ल्याच्या मध्यभागी आलोय. या उजव्या साईडच्या शिड्या घनचक्कर डोंगरावर जात. घनचक्कर हे महाराष्ट्रातल्या सर्वात उंच शिखरांमध्ये क्रमांक 3चं शिखर आहे. याची समुद्रसपाटीपासूनची उंची 1509 मीटर म्हणजे 4949 फूट आहे. जसे आपण खिंड पार केली की समोरच दोन्ही साईडने जायला रस्ते आहेत किल्ल्यावरती. डाव्या साईडने आता ह्या दगडात कोरलेल्या पायऱ्या दिसत आहेत. त्या पायाप्रमाणे कलावंतीन, गोरखगड, हरिहरगडला आहेत कोरलेल्या, त्याप्रमाणेच 90 डिग्रीमध्ये आहेत. आणि ह्याला गावकऱ्यांनी बॅरिकेड लावलेत, त्यावरून चढण्यासाठी तेवढ्याच तेवढा आधार भेटतोय आणि माणूस सुरक्षित होतोय. जातं बाबा. पाठीमागे घनचक्कर डोंगर आणि आपण डाव्या साईडने खिंडीतून वर आलो की थोड्याफार पायऱ्या चढल्या की गाडीच्या माथ्यावर पोचतोय आणि आपण गडमाता पोचलोय. किल्ल्यावरती आलात की डाव्या साईडलाच हे मोठं पाण्याचं टाकं आहे. 12 महिने पाणी असणार इथे. पाणी पिण्यायोग्य आहे. पाण्याची टाकी आहे तिकडे जाताना खाली. आणि पिऊन जसं उतरलात तसं उतरतानाच ही 4 पाणी टाक्यात वरती थोडी पाण्याची टाकी आहे तिथे. बऱ्याच ऐतिहासिक गड भ्रमंती पुस्तकात या गडावरील देवाच्या मूर्तीला खंडोबा म्हटलं आहे. परंतु ही मूर्ती खंडोबाची नसून ही भैरवनाथाची 6 फूट उंच सुंदर रंगवलेली कातळकोरीव एकशिल्पी मूर्ती आपल्याला बघायला मिळते. गडावरील भैरोबा हे पंचक्रोशीतल्या लोकांचे दैवत आहे. दरवर्षी आश्विन महिन्यात या भैरोबाची यात्रा भरते. दर रविवारी या ठिकाणी गावातील लोक दर्शनासाठी आणि आपले नवस घेऊन भैरोबाच्या भेटीला येतात. या ठिकाणी आल्यावर सर्व थकवा दूर होतो, मन शांत आणि प्रसन्न होतं. आमच्या समोरच आलेल्या एका गावातल्या व्यक्तीने भैरवनाथाकडे कौल लावला होता. इथल्या पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी भैरवनाथाच्या घोड्याच्या खालून 2दा गेलो की ती पूर्ण होते. त्यासाठी आमच्या ग्रुपमधला प्रितीशने आपली इच्छा पूर्ण होते की नाही त्याचा अनुभव घेतला. त्या तिथे ते मंदिर आहे. जिथून आपण चालत येऊन इथे एक पाण्याचं टाकं आहे वगैरे. एका टाक्यामधलं पाणी फक्त भैरवनाथासाठी घेऊन जातात आणि दुसरं इथे पिण्यासाठी लोकांसाठी. 7-8 आतमध्ये स्वच्छ पाणी बघ इथे. माहित नव्हतं हे असलं पाणी म्हणजे स्वच्छ पाणी आहे. या टाक्यामध्ये शिवलिंग आहे, मूर्ती आहे. या किल्ल्यावर छोटी मोठी बरीच टाकी आहेत.
शिरपुंजीचा भैरवगड बघून झालाय आणि आता आपण परतीच्या प्रवासाला चाललोय. आता आपला दुसऱ्या दिवसातला शेवटचा ट्रेक संपन्न झालाय. तर शनिवार रविवार असे आमचे 4 किल्ले रेंज ट्रॅक प्रमाणे आलेत. पहिला आम्ही केला तो कुंजरगड, दुसरा भैरवगड कोथळे, तिसरा आज सकाळी केला तो कलाडगड आणि हा चौथा. तर अशा प्रकारे आपली रेंज ट्रेक आणि आपले 2 दिवसाचे 4 ट्रेक कंप्लीट झालेत. नवीन व्हिडिओमध्ये नवीन इतिहास आणि नवीन गड किल्ल्यांसोबत. तोपर्यंत जय शिवराय.